Hey. Bye, guys. गुड इव्हनिंग मित्रांनो, आय होप तुम्ही सगळे खूप मजेत आहात. तर आज मी तुम्हाला गावाकडचे फिस्ट दाखवणार आहे. फिस्ट म्हणजे असं एक साथ ग्रुपने मिळून कोणताही खाद्यपदार्थ बनवणे घराबाहेर आणि तो मजेने खाणे. तर आज आम्ही खिचडी भात म्हणजे गावी त्याला फुडणीचा भात म्हणतात तो करणार आहोत. तर चला लगेच तुम्हाला दाखवतो काय असते हे फिस्ट. बघा, आपल्या सगळ्या सामग्री जमून झालेली आहे. हा खडा मसाला, हे भाजले शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे घेतले, थोडे मिरची, लिंबू, टोमॅटो, हे मगाशी आपण सोललेले वाटाणे, तांदूळ घेतलाय, हे एक्स्ट्रा कांदा लसूण ठेवलेत गरज पडली तर लागलेच तर, वेज बिर्याणी मसाला, कढीपत्ता, उभा कापलेला कांदा आणि हा टेचलेला लसूण आणि हा टोप. ह्या टोपात आपण भात करणार आहोत. तर चला चला फुडणीचा भात म्हणजेच खिचडीचा भात बनवायला सुरुवात करूया. पहिली चूल पेटवून घेऊया. आता लाकडे चांगलेच पेटलेले आहेत तर चला पहिल्यांदा आपण चुलीवर टोप ठेवून जाऊया. टोप चुलीवर ठेवायच्या आधी त्याला निर्मा आणि तेलाच्या मिश्रणाने बाहेरून चांगल्या प्रकारे सारून घ्यायचं, म्हणजे जास्त काळा पडत नाही. आता यात आपण शेंगदाणे, मिरच्या आणि कढीपत्ता वगैरे फ्राय करून घेत आहोत. त्यात कांदाही टाकलेला आहे. कांदा उभा चिरलेलाच घ्या, म्हणजे जरा चांगला टेक्स्चर येतो. कांद्याला हलकासा लालसर असतोपर्यंतच त्याला भाजायचं आहे. त्याच्यात आपण आता लगेच बाकीच्या भाज्या पण टाकलेल्या आहेत, वाटाणा, कढीपत्ता वगैरे. ह्या मिक्सरला चांगल्या प्रकारे हलवत राहायचं आहे. आणि आता आपण धुतलेला तांदूळ त्यात टाकलाय. हा आता पहिले जे आपण टाकलेलं आहे भाज्या आणि तांदूळ एकजीव करून घ्यायचे. त्यात अंदाजाने पाणी टाकायचे आणि जर का तुमच्या आजूबाजूला कोण मोठं घरातलं असेल स्वयंपाक करणारं तर त्याच्या अंदाजानेच मीठ टाकून घ्या, कारण की बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याकडून मिठाचा अंदाज कमी जास्त होतो त्यामुळे. आणि आता टोप आपण झाकणाने झाकून ठेवलाय. भात शिजेपर्यंत वाट बघायची आहे. आणि आता थोड्याच वेळात आपला स्वादिष्ट फोडणीचा भात तयार होईल. मित्रांनो, हे बघा, आपला फोडणीचा भात बनून तयार आहे. खूप मजा आली, मस्त झालेला भात पण. आणि आय होप तुम्हाला पण आता कळालं असेल फिस्ट म्हणजे नक्की काय असतं ते. तर ठीक आहे, मी वेळ ऐकले तर सकाळीच. तर गुड नाईट. मित्रांनो, वेलकम बॅक टू द चॅनल. आता सायकलीत हवा भरली राईट. मित्रांनो, एक गुड न्यूज आहे. ऍक्च्युली पाठीमागं मी तुम्हाला बोललो ना सेल्फी स्टिक घ्यायचा मी विचार करतोय, तर इथं मी चौकीच्या आंब्या मी माझ्या मित्राला सांगितलेली ती आणायला आणि आता ती आली आहे. मित्रांनो, हा बघा आपला टायगर. हा बघा कसा दगडाच्या आडोशाला बसलाय. ऍक्च्युली होतं काय, इकडून वरच्या साईडून खूप थंड हवा वाहते, त्यापासून वाचण्यासाठी हा असा दगडाच्या आड त्याने आसरा घेतलाय. ठीक आहे मित्रांनो, आजच्या ब्लॉगसाठी एवढंच ठेवूया. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल कोणत्याही कारणाने तर नक्की ह्या ब्लॉगला एक लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मिळूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ॲज ऑलवेज स्टे फिट, बी क्रेझी, लव्ह युअर सेल्फ, नेव्हर गिव्ह अप अँड डू व्हॉटएव्हर इट टेक्स. माय लवली फ्रेंड्स, बाय बाय.